कसे काय म्हणते आज आई घेऊन जायचा सफिराक, त्याच्यामुळे आई असं एकदमच खुश. सगळ्यात पहिले तर आम्ही इलो कुडामध्ये आणि स्टॉप घेतले या दुकानाकडे, कारण मग काय दुकानात एक बुके घ्यायचो होतो. तो आईच घेऊन लिहिली आणि त्यानंतर आम्ही पकडलो वेंगुर्ला एक जाणारो रोड आणि येऊन बसलो वेंगुर्ला मार्केटमध्ये. कारण गाडी वगैरे पार्क केलं, पण पाऊस काही अजिबात थांबाक नाही होतो. आपण इल्लेलो तावडे ब्रँड होम आणि राजश्री कलेक्शनमध्ये. असा माझा मित्र आणि याच्या शॉपला 2 वर्ष कंप्लीट झालेली. खूप मेहनतीने आणि जिद्दीने त्यांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. सो त्याला शुभेच्छा दिलो, मस्त त्याच्याकडनं स्वीट वगैरे घेतलो आणि आता इलो तर याच्याकडे सारखे ऑफर चालू असतात, जसे की 300 रुपयांना 2 टी-शर्ट आणि 1 टी-शर्ट फ्री. म्हणजेच तुमका 300 रुपयांका 3 टी-शर्ट मिळतले आणि शर्ट पॅन्ट यांच्यावरती देखील असेच एक्सक्लुझिव्ह ऑफर चालू असत. लास्ट टाइम जी ऑफर होती ती त्यांनी आता कंटिन्यू ठेवलेली असा तुमच्या प्रतिसादामुळे. अजून पण वेगवेगळे टी-शर्ट बघितलो आणि फायनली आमची तर खरेदी झालेली. आमका जे टी-शर्ट होते घेतले माझ्यासाठी, भावासाठी आणि आई गाणूचा एकच कारण होता. लास्ट टाइम ऑफरमध्ये आईन बघितलेल्या साडी आणि आईक साडी घ्यायची होती. सो आईन साडी तर चूज केल्यानं कशी वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि या साडीची प्राईस असा फक्त आणि फक्त 500 रुपये.